जी आहे त्या पुनवेच्या दिवशी ही तरंग जी आहे ती आदिस्थानाच्या राजांगणामध्ये सर्व भाविकांना कौल देतात। ही प्रसिद्ध पुनव जी आहे पेडण्याची ती यावर्षी 27 तारीखला आलेली आहे। हे कौल दिल्यानंतर ही तरंग जी आहे ती बाहेर आल्यानंतर महाद्वाराच्या पारंपरिक समजुतीनुसार इथं भूत काढण्याचा कार्यक्रम जो आहे तो पार पाडला जातो। आणि त्यानंतर ही तरंग जी आहे ती ज्यावेळी रवळनाथ मंदिराच्या दिशेने यायला लागतात त्यावेळी श्री देव भूतनाथ जो आहे तो रागाने आपलं मंदिर होत नाही म्हणून डोंगराच्या दिशेने धावत जातो। हे दृश्य अतिशय बघण्यासारखं असतं। हा सगळाच कार्यक्रम एकंदरीत वैशिष्ट्यपूर्ण असा आहे। पेडणेवासियाच्या वतीने मी सर्वांना तुम्हाला सर्व भाविकांना इथं आम्ही निमंत्रित करत आहोत। पेडण्याला या आणि या दसरोत्सवाचं वैशिष्ट्य जे आहे ते जाणून घ्या आणि हा जो भक्ती महोत्सव जो आहे या महोत्सवामध्ये आपण सर्व सामील होऊया।